हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कधी-कधी काय होतं, अनुवंशिकतेमुळे किंवा मोबाईलच्या अतिवापरामुळे किंवा मेकअपमुळे किंवा लॅपटॉपचा देखील अतिवापरामुळे आपल्या डोळ्याखाली अतिप्रमाणात काळी वर्तुळे म्हणजेच डार्क सर्कल्स आलेले असतात. आणि ते एवढे डार्क प्रमाणात असतात की आपला चेहरा देखील पूर्ण खराब दिसतो डार्क सर्कलमुळे. तर आज आपण डार्क सर्कल पूर्णपणे जाण्यासाठी एक छान आणि कमी साहित्य वापरून पण 100% असरदार असा हा घरगुती उपाय पाहणार आहोत. चला तर मग आता उपायाला सुरुवात करूया. आपल्याला या उपायासाठी पहिली जी गोष्ट लागणार आहे ती म्हणजे कॉफी पावडर. तुम्ही कोणत्याही कंपनीची कॉफी पावडर घेऊ शकता. तर इथं मी 1 चमचा कॉफी पावडर घेतलेली आहे. त्यामध्ये आता हा बटाट्याचा ज्यूस मी काढून घेतलेला होता. अर्धा बटाट्याचा ज्यूस आहे हा. तुम्ही त्यात आवश्यकतेनुसार मिक्स करून घ्या. या उपायासाठी बटाट्याचा खूप चांगला इथं वापर होणार आहे. बटाट्यामुळे पूर्ण जे डार्क सर्कल्स आहेत ते कमी होणार आहे. आणि तिसरी जी गोष्ट मी घेणार आहे ती म्हणजे मध. मध थोड्या प्रमाणातच घ्या, कारण डोळ्याखालील स्किन आपली चिकट होऊ शकते. तर या पद्धतीनं हे तिन्ही मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. याने 100% तुमच्या डोळ्याखालील काळी वर्तुळे 7च दिवसात जाणार आहेत. तर हे अशा पद्धतीने छान मिक्स करून घ्या आणि डोळ्याखाली व्यवस्थित लावून घ्या. अशा पद्धतीने हे चांगलं एकजीव झाल्यानंतर तुम्ही एखाद्या कापसाच्या मदतीने चांगलं डोळ्याखाली लावून घ्या. अशा पद्धतीने बोटाने देखील तुम्ही लावू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तर या पद्धतीने व्यवस्थित तुमच्या डोळ्याखाली जिथे जिथे डार्क सर्कल्स आहेत त्या भागावर हे व्यवस्थित अशा पद्धतीने लावून घ्या. तुम्हाला 100% याचा 7 दिवसात नक्की फरक जाणवेल. 7 दिवस कंटिन्यू हा उपाय करून पहा. पूर्णपणे तुमचे डार्क सर्कल कमी होतील. तर हे मिश्रण जे आहे ते असं व्यवस्थित लावून तुम्हाला एक 5 ते 7च मिनिटं ठेवून द्यायचं आहे. डोळ्याखाली चांगला मसाज करायचा आहे आणि 5 ते 7 मिनिटं झाल्यानंतर हे सुकेल थोड्याफार प्रमाणात. तेव्हा हे स्वच्छ पाण्याने किंवा एखाद्या ओल्या कापडाने तुम्हाला हे स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला काय रिझल्ट येतो ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू.